नमस्कार, आज आपण जर कप साइज मोठी असेल पण छातीचं माप छोटं आहे तर कशा पद्धतीने कटिंग केलं गेलं पाहिजे तर ते फोर्टेक्स ब्लाउज मध्ये आज बघूया। त्याकरता आपण हे 30 छातीच्या मापाचं पॅटर्न बघूया। 30 छातीमध्ये म्हणजे हे माप छोटं आलं पण त्यांचा जर कप साइज आकार ताईंचा छातीचा गोलवा जास्त मोठा असेल मग ते कशा पद्धतीने कटिंग करायचं। बऱ्याच वेळेस फोर्टेक्स ब्लाउज अंगात घातल्यानंतर चपटं बसतं, चपटं बसकं बसायला नको, त्याला खोलगटपणा फुगीरपणा यावा याकरता कशा पद्धतीने कटिंग केलं गेलं पाहिजे हे अगदी सोपं करून समजावून सांगते। त्याकरता आता आम्ही हा घडीचा पेपर घेतलेला आहे। मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग आपण इथे सोबत काढणार आहोत। सुरुवातीला मी हे इकडनं पहिले 1 इंच अंतर आधी सोडून देणार आहे आणि मग बाकीचे पॅटर्न टाकणार आहे। जे सोडलेलं अंतर असतं ते फक्त छातीसाठी आहे, मागच्या भागासाठी नाही। मागच्या भागातून हे जे वाढवलेलं अंतर आहे ते काढून टाकायचं आहे। आता ब्लाउजची उंची आहे 13 इंच, 13 अधिक 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच। हे 14 इंचावर मार्किंग करून घेतलं। त्यानंतर आपल्याला चार्टनुसार सगळी मापं टाकायची आहे। आता हे बोटनेक पद्धतीचं ब्लाउज आहे त्यामुळे सगळी मापं टाकताना आपल्याला बोटनेक चार्टनुसार टाकायचे आहे। 30 छातीसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचे 5.5 इंच, हे 5.5 इंचावर मार्किंग केलं, पट्टीने हे अंतर जोडून घ्यायचं। त्यानंतर मुंडाखोली घ्यायचंय 5.5 इंच। बोटनेक नसेल तर साध्या पद्धतीच्या चार्टनुसार सगळी मापं टाकायची। त्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी छातीच्या घडीचं माप टाकायचं आहे। आता 30 छातीचं माप आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग येतो 7.5 इंच आणि त्यात 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं। शिलाई मार्जिन तुम्हाला 1.5 इंच करायचं तर तुम्ही 1.5 इंच घेतलं एक्स्ट्रा तरी चालेल, 2 इंच घेतलं तरी चालेल। हे इथल्या अंतरात तुम्ही अर्धा इंचाचा बदल करू शकता। मुंड्याच्या आकारासाठी मी इकडे 1 इंचावर मार्किंग केलं। हा पॉइंट मॅच करत आपल्याला मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे। हा मागच्या मुंड्याचा आकार आहे। पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी मी इकडे अर्धा इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं। मग हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून 5 इंच मध्ये घ्यायचं आणि हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे। आकार देताना छान गोलाकार द्या म्हणजे तुमच्या मुंड्याच्या बाबतीतल्या समस्या सगळ्या दूर होतील। त्यानंतर आपल्याला इथे गळाखोलीचं अंतर टाकायचं आहे 3 इंच। माझ्या पुढच्या गळ्याची उंची आहे 4 इंच, 4 अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 4.5 इंच। गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार तुम्ही पुढच्या टाकू शकता। मागचा गळा फक्त आपल्याला 5 इंचापेक्षा छोटा घ्यायचा आहे। इथे गळ्याला गोलाकार देऊन घेतला। मग त्यानंतर खालच्या बाजूला योगपट्टीसाठी मी काच बटन पट्टीच्या बाजूकडनं 3 इंचावर मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडनं 2.5 इंचावर मार्किंग केलं। हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं। त्यानंतर ह्या पॉइंट पासून वरती अर्धा इंचावर मार्किंग करायचं आणि योगपट्टीचा गोलाकार द्यायचा। योगपट्टीचा गोलाकार ह्या रेषेच्या थोडा खालून द्यायचा आहे म्हणजे छातीत योगपट्टी छातीवर न चढता बरोबर योगपट्टी खाली राहते, छाती बरोबर वरच्या भागात व्यवस्थित खोलगट भाग त्या ठिकाणी तयार होतो। आणि गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकं जोडून घ्यायचं। त्यानंतर ह्या पॉइंट पासून आपल्याला छातीचा 10वा भाग हे अंतर टाकायचं आहे। आता 30 छातीचं माप आहे त्यामुळे छातीच्या 10वा भागाला 3 इंच। त्यानंतर उभ्या टक्सची उंची आपल्याला 2 इंच घ्यायची आहे। आता दरवेळेस ज्यावेळेस आपण फोर्टेक्स ब्लाउज शिवतो त्यावेळेस हा टक्स शिवताना अर्धा इंच शिवतो, पण ज्यावेळेस आपण हे वाढीव काम करून हे पेपर पॅटर्न बनवतो त्यावेळेस आपल्याला ह्या टक्सची रुंदी उभा टक्स 2 इंच शिवायचा, पण आडवं शिवण करताना त्याला 1 इंच शिवण करायचं आहे म्हणजे या टक्सचं पूर्ण शिवण 2 इंच होणार आहे हे लक्षात ठेवायचं। म्हणजे हा टक्स तुम्ही जेवढा जास्त दाबणार तेवढा इथला खोलगट भाग जास्त तयार होणार। खोलगट भाग जास्त म्हणजे छातीचा गोलवा आपला त्या खोलगट भागात छान बसतो। मग इकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि मुंड्याकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं। सगळ्या बाजूला 1.5 इंचाचे पॉइंट करून घ्यायचे। काच बटन पट्टीच्या बाजूचा टक शिवण करताना अर्धा इंच शिवायचा, फिटिंगच्या बाजूचा टक शिवताना 5 इंच शिवण करायचं आणि मुंड्यातला जो टक्स आहे त्याचं पण शिवण करताना 5 इंचच करायचं आहे। हे अशा पद्धतीने शिवायचं कसं हे पण तुम्हाला छोट्या ट्रिक्स दिलेल्या आहेत। आता याचं कटिंग कसं करायचं हे समजावून सांगते। नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। तसेच माझे ऑनलाईन शिवण क्लास चालू आहेत। येत्या 1 जुलै पासून आपले ऑनलाईन क्लासचे नवीन बॅच चालू होणार आहे। जे कोणी इच्छुक असेल स्क्रीनवर माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, या नंबरवर माझ्याशी संपर्क करून तुम्ही शिवण क्लास संदर्भातली सर्व माहिती मिळवू शकता। आता हा जो 1 इंच वाढवलेला आहे हा फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही। त्यामुळे मागच्या भागातून आपण हा जो वाढवलेला 1 इंच आहे तो काढून टाकूया।
तुम्ही मोजून काढला तरी चालेल किंवा पेपर पॅटर्न बनवत असताना सुरुवातीलाच या ठिकाणी फोल्ड करून पॅटर्न बनवून काढला तरी देखील चालणार आहे। मागच्या बाजूला बोटनेक मध्ये तुम्ही वरती छोटा गळा घेऊन खालच्या बाजूला कुठल्याही प्रकारचं डिझाइन करून तुम्ही मोठा गळा खाली बनवू शकता। तुम्ही बॅक ओपन पण बनवू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे। आता हा झाला पाठीचा भाग। आता माझा कॅनव्हासचा गळा आहे बनवायचा, त्यामुळे मी इथे गळ्याचे आकार टाकलेले नाहीये। आता पुढच्या भागाचं कटिंग बघूया। याच्यामध्ये सगळं पॅटर्न निघतं। कपड्यावर आपल्याला वाढवायचं कुठं हे देखील समजून सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे बारकावे देखील शिवणातले सांगितले जातात। शिवणाचे जरी आपल्या युट्यूबला व्हिडिओ नाहीये, पण कटिंग करत असताना शिवण कसं करायचं याच्या देखील छोटे छोटे टिप्स तुम्हाला दिलेल्या असतात, त्यामुळे त्याकडे तुम्ही बारकाईने लक्ष द्या। मुंड्याचे दोन्ही आकार कापायला विसरायचे नाहीये। कधी कधी घाईगडबडीत जर आकार कापायचा राहिला तर मुंड्यामध्ये घोळ पडू शकतो। आता हे आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार झालं। हा वरचा भाग खालचा भाग। ज्यावेळेस आपण हे पॅटर्न कपड्यावर ठेवणार तर इकडची बाजू आणि इकडची बाजू ह्या दोन्हीही बाजू अर्धा इंच कपड्यावर वाढवून घ्यायच्या आहेत। बाकी पॅटर्न कुठेही वाढवायचं नाहीये। सेम अशाच पद्धतीने कटिंग करायचं आहे आणि ब्लाऊज शिवायचा आहे। आणि जर मागच्या गळ्याला तुम्हाला आकार घ्यायचा असेल तुम्ही इथे कटिंग केलं तरी चालेल किंवा कॅनव्हासचा गळा लावून कटिंग केलं तरी चालेल। तुमच्या अजून काही अडचणी असेल तर कमेंट मध्ये विचारायला विसरू नका। धन्यवाद।